मुंबईतील कुर्ला परिसरामध्ये कुर्ला फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे। मंगेश कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे कुर्ल्यामध्ये कुर्ला फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी ज्या कंपनीने ऑर्गनाइज केलेलं आहे त्या कंपनीचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया। या पूर्ण कुर्ला फेस्टिवलचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या कंपनीचे काही सहकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया। क्या कहोगे, किस तरह का कशा प्रकार की तुम्हें तैयारी के लिए? मैं कुर्ला विधानसभा आमदार श्री मंगेश कुराड़कर साहब की ये कल्पना थी। उन्होंने कहा कि इम्तियाज़ एक ऐसा ऐसा प्रोग्राम करने का है। मैं बोला सर मैं कर दूंगा इंशाल्लाह, लेकिन जो है ना मेरे को लोकेशन वेन्यू सही मिलना चाहिए। उनके माध्यम से ये कुर्ला ऐसे नेहरू नगर का एसटी बस डिपो का परमिशन मिला और ये जितना इवेंट का काम है, इवेंट मैनेजमेंट का काम मैंने किया, जो हर जगह मैं पॉलिटिकल लोगों के साथ में करता हूँ। पक्ष मेरे लिए इम्पोर्टेंट नहीं है, हर पक्ष के साथ काम करता हूँ और मैंने अपना 100% देने की कोशिश की है। अभी पूरी तरह से काम ये कंप्लीट नहीं हुआ है, कुछ काम अधूरा है जो कल वो पूरा हो जाएगा। यहाँ पर हर धर्म हर भाषे के लोग रहते हैं, हर जाति के लोग रहते हैं। इसका भी मैंने ध्यान रखा है कि कोई धर्म कोई जाति कोई कास्ट के लोग जो है ना निराश नहीं हो। इसके लिए स्टेज पे भी मैंने जो परफॉर्मेंस प्रोवाइड किया है उसके अंदर मुस्लिम समाज का भी मैंने कव्वाली मुशायरा रखा है, कोली आगरी समाज के लिए कोली आगरी प्रोग्राम रखा है, कोकण वालों के लिए लावणी, मराठी लोगों के लिए लावणी रखा है, यानी हर समय राजस्थानी लोगों के लिए राजस्थानी प्रोग्राम रखा है, हिंदी प्रोग्राम रखा है, भोजपुरी प्रोग्राम रखा है, यानी जितने भी सांस्कृतिक प्रोग्राम है और जितने भाषे के लोग जितने धर्म के लोग इस पूरे कुर्ला विधानसभा में रहते हैं उनको अपनी नज़र में रख के जो है ना मैंने कोशिश किया है इनको फुलफिल करने की। एकूण किती या ठिकाणी शॉप्स आहेत, कशा प्रकारची योजना आहे? ये सब कम से कम 80 स्टॉल है। 80 स्टॉल में सभी किस्म के स्टॉल है, ज्वेलरी है, बंगड़ी के है, लेडीज़ कपड़े है, लेडीज़ टॉप है, उसमें अपना मालोनी के स्टॉल है, उसमें अपना मालोनी होटल है, मच्छी के फिश के सब होटल है, नॉनवेज होटल है, उसमें सभी प्रकार के जितने भी हैं 80 से 90 स्टॉल, सभी प्रकार के अलग अलग वेगड़े वेगड़े स्टॉल हैं। अच्छा, या कार्यक्रमाचं जे इवेंट केलेला आहे त्या मॅनेजर आहेत, एकूण कशा प्रकारचा अनुभव आहे काय सांग? आमचा जो अनुभव आहे तो हेच उद्देश आहे की सगळ्यांना सगळे गोष्टी भेटल्या पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही सगळे स्टॉल्स अरेंज केलेले आहेत। ए टू झेड मराठी स्टॉलपासून घेऊन सगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत। जसं आता सरांनी सांगितलं त्याच वेळेस आमचे सगळे स्टॉल आम्ही मॅनेज केलेले आहेत, सगळ्यांचे एकूण एक पॉईंट्स सगळे नोट्स करून काही त्यांना लागतं आहे काय नाही लागत तर सगळ्या गोष्टींची काळजी घेतलेली आहे। मनोरंजनासाठी कार्यक्रम आखण्यात आलेला आहे, राजस्थानहून काही कलाकार येणार आहेत, ती काय कल्पना आहे त्याविषयी काय? जसं आता सरांनी सांगितलं की आम्ही सगळ्या पदार्थाचे गोष्टी ठेवलेल्या आहेत, कार्यक्रम ठेवलेले आहेत, तर एक एक पर द्यायला वेगळे कार्यक्रम ठेवला जाणार, जसं मराठी झालं, लावणी झालं, परत राजस्थानी झालं, मारवाडी झालं, एक सगळं कार्यक्रम असणार आहे तिथे। प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र। मी शिवसेनेचीच कार्यकर्ता आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या आमच्या कुर्ल्याचे नेहरू नगरचे सर्वांचे लाडके आमदार मंगेश कुडाळकर साहेब यांच्या आदेशानुसार हा फेस्टिवल कुर्ला फेस्टिवल हा साजरा करण्यात आहे। पण इथे एवढं बरं वाटतं आहे की सगळं पद्धतशीर चाललं आहे आणि छान वाटतं आहे। आज पहिलाच दिवस आहे, आम्ही इथे बुकिंग करायला आलो आहे आणि पाहिलं आलं तर प्रत्येक म्हणजे राईड्स खूप छान आहेत, म्हणजे असं शिस्तबद्ध काम आहे, काही ओरडा ओरडा नाही, म्हणजे सगळं प्रेमाने चाललं आहे। एकीकडे प्रोग्राम चालू आहे आणि एकीकडे कोणाचे मार्गदर्शन डान्स असं प्रोग्राम ठेवले आहे, म्हणून मी आमच्या सर्वांचे लाडके आमदार मंगेश कुडाळ यांचे मी आभारी आहे की आमच्या कुर्ल्यावासींना तुम्ही एवढा महोत्सव चा कार्यक्रम साजरा करत आहात, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार। नाव प्रज्ञा अभय नाईक, मी जय मल्हार बचत गटातून आहोत आम्ही दोघीजणी। आमचं इथे स्टॉल लागलेला आहे, आता हे 15 दिवसांसाठी स्टॉल आहे फेस्टिवलमध्ये। यांचं आहे आमचं एसेसरीज ज्वेलरीज वगैरे कॉस्मेटिक्स वगैरे पूर्ण आणि पापड आहेत जे घरगुती आहेत गावचे आहेत पौष्टिक त्यासाठी। आणि कसा अनुभव आहे? आम्हाला छान अनुभव आहे ह्याचा। आम्ही असं म्हणजे नेहमी आमचं स्टॉल लागतात, आम्ही नेहमी स्टॉल लावतो इकडे। माझं नाव शोभा थोरात आहे, माझ्या बचत गटाचं नाव आहे स्वामी समर्थ महिला बचत गट आहे।
हे आमचे जे प्रोडक्ट आहे हे आमचे स्वतःचेच कंपनी जे आहे. प्रत्येक गाऊनवरती तुम्हाला आमच्या कंपनीचं नाव दिसणार आहे आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे. आणि कुर्ला फेस्टिवलमध्ये आम्हाला येऊन खूप छान अनुभव आला आहे आणि ह्याच्याबद्दल आम्ही खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतोय. काय नाव आहे आमच्या ब्रँडचं? नाव चिमणी नाव आहे. आमच्या ब्रँडचं नाव चिमणी नाव आहे आणि ह्याचे प्रोडक्ट भरपूर जातात आमचे. साई रेला बचत गट, महिला बचत गट, सविता संजय काकडे. आणि फराळाचं सामान आहे, चिवडा, चकली, तिळाचे लाडू, भडंग आहे. नमस्कार, माझं नाव मेघा पाटील. आमच्या बचत गटाचं नाव आहे रुजा स्वयंसहायता महिला बचत गट. आम्ही पेणहून आलेलो आहोत इथे. आमचा व्यवसाय आहे पापड, पिठं, चटण्या, मिरच्या आमचं स्वतःचं प्रोडक्ट नाही आहे, पण आम्ही आमच्या व्यवसायाला साईड बाय साईड तो त्याच्यात अटॅच केलेला आहे. त्याचबरोबर कुरडया, पेंडचे पोहे प्रसिद्ध आहेत आमचे, पेंडचे पापडसुद्धा खूप फेमस आहेत. आणि हे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉलला नेऊन म्हणजे पेंड मुंबईला खास कर चांगलं देता आणा. ह्या आमच्या जे आता तुम्ही महोत्सव आम्हाला जे मिळतात आणि आम्ही जे स्टॉल घेतो त्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. मुळात म्हणजे बचत गटाला सगळं काय करता येतं, महिला एकत्र येतात, पण त्यांचा विक्री सोर्स कसा करायचा हा मोठा प्रश्न होता. तो ह्या आमच्या तुमच्या ज्या हां या महोत्सवामुळे आम्हाला तुम्ही मार्केट मिळालेलं आहे त्याबद्दल आम्ही जे ऑर्गनाईज करतात त्यांच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहोत, म्हणजे आभारी आहोत. माझं नाव आम्रपाली विनोद घोडके. आमच्यावर बचत गटाचं नाव रमाबाई महिला बचत गट महिला. आणि माझं कसं स्नॅक्सचे पदार्थ, पुरणपोळी, तिळाचे लाडू, बेसन लाडू, मेथी लाडू, थेपले असं वेगवेगळे पदार्थ राहणार आहेत 15 दिवस आणि घरगुती बनवलेले आहेत आम्ही, स्वतः बनवतो. आणि फेस्टिवलमध्ये सहभाग घेतला? हो नेहमी आम्ही अशा फेस्टिवलमध्ये दिवाळीमध्ये राहतात त्याच्यात आम्ही नेहमीच सहभाग घेतो आणि करतो आवडीने. मी वर्षासाठी आम्हाला खूप आनंद वाटतोय, आम्ही मेळ्यामध्ये आलोय आणि खूप एकदम मस्त आनंद वाटतोय आम्हाला. काय काय खरेदी केलं असं काय सांग, म्हणजे काय काय खरेदी करतायत, कसं वाटतंय हे सगळं? खरेदी करतो आणि खूपच चांगलं वाटतंय आणि एकदम व्यवस्थित आहे आणि आम्हाला आवडलं. जो आमदार मंगेश कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कुर्ला फेस्टिवल आयोजित करण्यात आलेला आहे. आजपासून ते येत्या 4 ते 5 फेब्रुवारीपर्यंत हा फेस्टिवल कुर्ला परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये कुर्ला परिसरच नव्हे तर अख्ख्या मुंबईमधून नागरिक या फेस्टिवलमध्ये सहभागी होत आहेत. कॅमेरामॅन एफ एस पटेलसह मी गुणवंत नागड, डी आर व्ही न्यूज, मुंबई.